नमस्कार, मी सुवर्णाच कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय खुसखुशीत अशा रवा नारळाच्या वड्या बघणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी अगदी 2 छोटे चमचे तूप टाकते। तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला यामध्ये रवा टाकायचा आहे। तर इथे मी या वाटीने पाऊण वाटी रवा घेतलेला आहे। तर रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे। तर एकसारखा परतत राहायचा आहे रवा, नाहीतर खाली लागू शकतो। तर एकसारखं परतत आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे। तर छान खरपूस आपला हा असा रवा भाजून घ्यायचा आपल्याला। तर बघू शकता तुम्ही खूप छान आपला रवा भाजत आलेला आहे। तर आता आपल्याला यामध्ये खोबरं टाकायचं आहे। तर इथे मी ओलं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे 1 वाटी मी घेतलेलं आहे। तर हे खोबरं सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर या रव्यामध्ये परतून घ्यायचं आहे। तर खोबऱ्याचा ओलसरपणा थोडासा निघून गेला पाहिजे, इतपतच आपल्याला परतायचं आहे। तर तुम्ही बघू शकताय खोबऱ्याचा ओलसरपणा बऱ्यापैकी निघून गेलेला आहे। हे आपलं मिश्रण छान भाजून झालेलं आहे। तर आता हे मी काढून घेते, हे भाजून झालेलं आहे आपलं। तर हे बघा मी काढून घेतलेलं आहे आणि याच पॅनमध्ये आपल्याला आता साखर टाकायची आहे। तर इथे मी 1.25 वाटी साखर घेते। ज्या वाटीने मी रवा घेतला पाऊण वाटी, त्याच वाटीने मी 1.25 वाटी साखर घेतलेली आहे आणि इथे मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे। पण आपल्याला साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे। तर अगदी 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात। तर या पद्धतीने आपण हे ढवळून छान मिक्स करून घेऊया साखर। तर साखर विरघळलेली आहे आणि आता आपण 5 मिनिटं उकळून याचा पाक बनवून घ्यायचा आहे। तर अगदी 1 तारी पाक आपल्याला हा बनवायचा आहे। तर एकसारखं मी ढवळून घेत आहे। गॅस मी मीडियम टू लो ठेवलेला आहे। तर बघू शकता तुम्ही अजून आपल्याला तार दिसत नाही आहे। तर शेवटचा थेंब बघायचा आपल्याला। तर नाही, अजून थोडंसं आपल्याला हे बनवावं लागेल। तर आता याच्यामध्ये मी 1 छोटा चमचा वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि 1 छोटा चमचाभर मी इथे पिवळा कलर टाकते। तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कलर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल। तर हे सुद्धा मिक्स करून घेते आणि आता आपण तार आलेली आहे का बघूया आपल्या पाकाला। तर तुम्ही बघू शकता शेवटचा थेंब बघायचा आपल्याला। हा बघा खेचला जातोय तारेसारखा, म्हणजे आपला पाक झालेला आहे। मी हाताने सुद्धा दाखवते तुम्हाला। हा बघा तार खेचल्यासारखी दिसते, म्हणजे आपला पाक हा एकतारी तयार आहे। तर आपलं हे रवा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते या पाकामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस मी बारीक ठेवलेला आहे। तर हे छान मिक्स करून घेऊया आपण। तर आपल्याला हे गॅसवरच ठेवायचं आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे। तर तुम्ही बघू शकता छान याचा गोळा बनत आहे। तर 1 अर्धाच मिनिट याला परतून घ्यायचं आपल्याला। तर या पद्धतीने गोळा बनायला हवा। तर हे आपलं मिश्रण वड्यासाठीच तयार आहे। तर आता आपण हे काढून घेऊयात। छान गोळा बनत आहे। तर इथे मी ताटाला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि त्या ताटामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहोत। आणि आता इथे मी वाटीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, खाली चिटकू नये म्हणून, आणि वाटीने मी हे थापून घेते। मिश्रण गरम आहे, हाताला चटके बसू शकतात। तर हे मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे। तर आता 1-2च मिनिटं हे थंड होण्याची वाट बघूयात। हे थोडंसं थंड झाल्यानंतर याला चाकूने असे काप करून ठेवायचे आहेत, नाहीतर थंड झाल्यानंतर पूर्णपणे थंड झालं नंतर याच्या वड्या वेड्या वाकड्या पडतील, एकसारख्या पडणार नाहीत। त्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर याला असे काप करून ठेवायचे आहेत।
तर आता याला पूर्णपणे थंड होण्याची वाट बघूया. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, हे पूर्ण थंड झाल्यानंतर या मी वड्या काढून घेते. तर या पद्धतीने आपण या वड्या काढून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त आपल्या या वड्या निघत आहेत आणि अतिशय खुसखुशीत मस्त अशा या वड्या बनतात. तर जरूर करून पहा. तर या सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आपल्या या छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर या बघा, खूप छान मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. तर आता मी ह्या काढून घेते. तर या बघा, मी काढून घेतलेल्या आहेत वड्या आणि अतिशय खुसखुशीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.